नमस्कार. आजच्या काही महत्त्वाच्या बातम्यांचा डोस घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आजची पहिली बातमी आहे सुर्ले या गावातून. या गावाला पूर्वीपासून कृषी परंपरा लाभली आहे. वांगणी शेतीला सुरुवात करताना शेती व शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी तसेच शेतीतून चांगले उत्पन्न मिळावे यासाठी परंपरागत बारस उत्सव साजरा करण्यात येतो. यानिमित्त तेथील सिद्धेश्वर मंदिरात नांगराची विधिवत पूजा करून नांगर वाजत गाजत धोशीपाड येथे नेण्यात येते. तेथे ब्राह्मण गाडी यांच्यातर्फे पूजा करण्यात आली. यावेळी सर्वांनी बलरामाच्या प्रतिमेचे पूजन करून हा उत्सव उत्साहात साजरा केला. डिचोली पालिकेला प्रतिष्ठेचा स्वच्छ शहर पुरस्कार. स्वच्छतेच्या बाबतीत आघाडीवर असलेल्या डिचोली नगरपालिकेला उत्कृष्ट स्वच्छ शहर हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. स्वच्छ भारत नितळ गोवा अंतर्गत गोवा राज्य नगर विकास यंत्रणेच्या सहाय्याने एका स्वयंसेवी संस्थेतर्फे हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. राज्यातील सर्व पालिकांमधून या पुरस्कारासाठी डिचोली पालिकेची निवड करण्यात आली. राज्यभरात हल्लीच गणेश चतुर्थी मोठ्या उत्साहात पार पडली, पण सांतआंध्रेतील मवळा भाटी या गावात एक आगळाच गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. गावातील सर्व गणेश मूर्तींचे विसर्जन झाल्यावर येथे युवा बाल गणेश उत्सव साजरा केला जातो. यंदा या उत्सवाला 25 वर्षे पूर्ण होत असल्याने रौप्य महोत्सवी वर्ष साजरे केले जात आहे. तर अशा या आगळ्या बाल गणेश उत्सवाला नक्की भेट द्या. तर या होत्या आजच्या पॉझिटिव्ह बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा, इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.